देव येतो. सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर देव पंढरपुरामध्ये बॅग घेऊन तयार आहे. बॅग भरून ठेवली त्यानं. पण कोण कहते हे भगवान आते नहीं तुम मीरा के जैसे लाल. कोण कहते हे भगवान आते नहीं मेरे शब्द की जैसे खिलाते नहीं. कोण कहते हे भगवान नाचते नहीं गोपियों के साथ मोड़े नचाते नहीं. कोण खाणार आहे. कोण म्हणतं देव नाचत नाही नाचणार आहे. कोण म्हणतं देव झोपत नाही झोपणार आहे. पण त्याच्या करिता ती अवस्था आपल्याला प्राप्त व्हावी लागते. तुम्ही जसं बनवणार आहे तसं बनणार आहे. आणि स्वतःची धावे सोय धरून या. तो सोय करतो स्वतःची आणि आपल्याकडे धाव घेतो. मग तुकोबारे आम्हाला सांगा कोणी बोलवलं नाही कसा आला. तुकोबारे म्हणतात माझ्या जनाबाईने आवाज द्यावा. जात्या मुखी खानिते मोत्याचे नाणी तुझ्या कृपेने मला मायबा काही नाही. जगाच्या बापाला बोलवावं देवानं पितांबर घालून यावं. आणि जनाबाईनं जेव्हा ए ग विठाबाई माझे पंढरीचे भीमा चंद्रभागा तुझ्या चरणी गंगा भीमा चंद्रभागा तुझ्या चोखोबाची बहीण मला शारंगर बहिणी उडादार हाका मारी. याच्यापेक्षा अनेक उदाहरणं तुम्हाला देता येईल. जैसा केला तैसा होय धावे सोय धरून या. आणि एकदा काही देव आला की देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट. तुकोबारा ऐका ना, देव जेव्हा तुमच्या घरी आला तेव्हा तुम्हाला नेमकं प्राप्त काय झालं. तुकोबारा म्हणतात एवढी मोठी शक्ती प्राप्त झाली, एवढी मोठी शक्ती प्राप्त झाली. किती मोठी शक्ती. अरे जग ज्या काळाला घाबरतं त्या काळाच्या माथ्यावरती आम्ही पाय दिला. मंगल चरण आम्हा हरीचा दास ताई नाही भैरी मोया. आम्हा हरीचा दास आम्हा हरीचा दास आम्हा हरीचा दास ताई आम्हा हरीचा दास
शेतात जाऊन आले. लाईट नव्हती, तुमचं प्रमाण ऐकाल बाबा. आम्हा हरीच्या दासा काही भय नाही, त्रैलोकी देव उभा मागे पुढे. उगवी कोडे संकट, जैसा केला तैसा होय, धावे सोय धरून या देव उभा मागे पुढे. उगवी कोडे संकट. तुकोबराया एवढं सगळं झाल्याच्या नंतर नेमकं प्राप्त काय झालं? अभंगाचं शेवट. उगवी कोडे संकट. या अभंगाचा विस्तार मी माझ्या मतीप्रमाणे बुद्धीप्रमाणे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडं जड होतं, पण त्या जडला उचलायलाही तुम्ही सगळ्यांनी हेल्प केली, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. माझ्याकडून काही जणांचा अपेक्षा भंग झाला असेल त्याच्याबद्दल सॉरी. कारण सध्याच्या काळामध्ये खाखा खोखू जास्त आवडतं म्हणतात, पण आता खाखा खोखू बंद केलेला आहे. कारण मग नंतर आम्हाला दवाखान्यात पैसे घालावे लागतात. तुमच्याकडून घ्यायचे डॉक्टरला द्यायचे, ते काही चांगलं मला वाटत ना आता, आहे की नाही? आणि सत्य परिस्थिती बरं का. चला, आणि खऱ्या अर्थानं कुठेतरी अध्यात्म माणसाला कळायला पाहिजे. अध्यात्म म्हणजे नेमकं काय हे माणसाला कळायला पाहिजे. कारण अध्यात्म म्हणजे परमार्थाची गोडी आहे. अध्यात्म म्हणजे ज्ञान, देवाच्या पायाखालची वीट म्हणजे अध्यात्म आहे. ज्ञानोबाची ज्ञानेश्वरी म्हणजे अध्यात्म आहे. तुकोबाचा गाथा म्हणजे अध्यात्म आहे. सांगण्यासारखं भरपूर काही आहे, पण सांगितलेल्या डोक्यामध्ये जावं ही अपेक्षाही आमची तुमच्याकडून हवी आहे. झालेली सेवा भगवंताच्या मी प्रार्थना करते मी. नाही त्याचबरोबर एखाद्याचं मन माझ्याकडून दुखावलं गेलं असेल, आदरणीय त्याचबरोबर गोड अशी आदरणीय आमच्या 4 बाबांचं नाव राहिलं होतं, त्यांना म्हणलं होतं, शब्द दिला होता. हा, ते प्राण जाय प्रवचन. त्याचबरोबर आदरणीय बाबांचं नाव आमचे गोविंद बाबा असतील, त्याचबरोबर आमचे सीताराम बाबा असतील, त्याचबरोबर कीर्तनकार. अरे वा, कीर्तनकार. म्हणून तेवढे प्रमाणावर प्रमाण येत होते, उगाच नाही, अभ्यास असावा लागतो. त्याचबरोबर आदरणीय बाबा नामदेव बाबा असतील, त्याचबरोबर आमचे बंडू बाबा असतील, त्याचबरोबर आता तुमच्या सगळ्यांची सुरुवात झालेली. त्याचबरोबर समस्त ग्रामस्थांच्या चरणावरती मी शतशत नमन करते. आमचे शिंदे मामा असतील, त्याचबरोबर आदरणीय आमचे पिनू नाना असतील, त्याचबरोबर आदरणीय सगळ्यांच्या चरणावरती मी पुन्हा शतशत नमन करते. प्रत्येकाच्या चरणाला स्पर्श करते. अनावधानानं खरंच एखाद्याचं नाव, महत्वाचं नाव घ्यायचं जर राहिलं असेल तर आई वडिलांचं अंतकरण करून माफ करा. आणि तुमचे 15 मिनिटं मी जास्त घेतले नाही बरं का. मला गळ्याची शपथ घेऊन सांगा, तुम्ही किती वाजता आलात? यांना सवय लागली आता, ते सगळं चाल बिल झाल्यावर येतात. हो, त्याच्यामुळे 15 मिनिटं जास्त घ्यायचे यांची, आहे की नाही? चला, तुम्हाला जर काही त्रास झाला असेल, कारण बऱ्याच जणीला मणक्याचा त्रास असतो, बऱ्याच जणीचे तोंड विठ्ठल विठ्ठल म्हणते पण गुडघे विठ्ठल विठ्ठल म्हणतात, ठीक आहे? गुडघे विठ्ठल विठ्ठल म्हणतात, दुखत असतात. म्हणून तुम्हाला जर मणक्याचा, गुडघ्याचा, पाठीचा, पोटाचा, हाताचा, पायाचा जर काही त्रास झाला असेल, आई वडिलांच्या अंतकरणाने मला माफ करा. 15 मिनिटं मी तुमचे जास्त घेतले. तुमच्या सृष्टीमध्ये दादा असतील, शूटिंगमध्ये दादा असतील, मृदंगाचार्य दादा असतील, गायनाचार्य बाबा असतील, प्रत्येकाच्या चरणाला स्पर्श करते. आता जास्त वेळ मी याच्यामध्ये घालत नाही. ज्ञानेश्वर